रेमडेसिवीरचा जो सप्लाय आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहत असाल की हा सप्लाय हा पुरेसा पूर्ण महाराष्ट्रातच नाही आहे, कारण की कंपनीच्या प्रोडक्शनपेक्षा नंबर ऑफ पेशंटची संख्या जी आहे गेल्या महिन्यामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे, त्यामुळे कदाचित हा थोडासा सप्लायमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे. आणि जनरल हां आपल्या डिस्ट्रीब्युशनच्या अनुषंगाने एक गोष्ट सांगू इच्छितो मी की डिस्ट्रीब्युशन हे महसूल विभाग करत नव्हतं, हा अन्न व औषध प्रशासन विभागाचे अधिकारी त्याचं डिस्ट्रीब्युशन करत होते, परंतु ते दोन्ही अधिकारी ड्रग इन्स्पेक्टर आजारी असल्यामुळं हे त्या दिवशी फक्त ही आपली डिस्ट्रीब्युशनची आमच्याकडं संगमनेर तहसीलदारांनी केलेलं आहे, ते त्यांच्या FDA आदेशानुसार त्यांनी ते हे केलेलं अलॉटमेंट केलेले आहे. त्याच्यामध्ये नंबर ऑफ पेशंट्स ICU असणारे आणि नंबर ऑफ हॉस्पिटल DCSU हॉस्पिटल्स ह्याचा विचार करून त्यांनी ते डिस्ट्रीब्युशन केलेलं दिसत आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये काही घोळ वगैरे काही झालेला नाही असं मला वाटतं. दिसत आहे याचा अर्थ कन्फर्म नाही तुम्हाला असं कसं? नाही मी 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 केलेलं नाही किंवा हे केलेलं नाही, परंतु हे मूळ काम जे आहे हे फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेशनच्या अनुषंगाने आहे. आणि हा जो स्टाफ जो आहे हा संबंधित कंपनीकडून प्लीज ऐका ना, संबंधित एजन्सीकडून संबंधित कंपनीकडून एजन्सीला जातो, एजन्सीकडून तो संबंधित DCSC ला अटॅच असलेल्या मेडिकलला जातो. असा विषय आहे. आपल्याकडं जी पेशंटची संख्या जी आहे ही ह्या प्रमाणात आपल्याला त्या पेशंटच्या अनुषंगाने आपल्याला कमी प्रमाणात थोडंसं भेटलेलं आहे, परंतु कालची जी ऑर्डर आहे त्याच्यामध्ये आपल्याला हरिश्चंद्र म्हणजे भानकोळे हॉस्पिटलला 24 स्टॉक दिलेला आहे आणि माऊलीला 24 स्टॉक दिलेला आहे, जो बऱ्यापैकी सफिशियंट आहे. आणि बाकीच्या हॉस्पिटलला 3-4 स्टॉक दिलेला असताना आपल्याला फार मोठ्या प्रमाणावर हा स्टॉक दिलेला आहे. नाही ते ऑर्डर झालेले आहे, त्यानंतर आता एक माहिती मागितलेली आहे त्यांनी, तर त्यानुसार पेशंटची माहिती देऊन अलॉट झालेला आहे मिळालेलं नाहीये. त्याच्यासाठी आपल्याला थोडीशी माहिती द्यायची पेशंटची स्थिती, SpO2 काय आहे, त्याचा HRCT स्कोर काय आहे, ते ऍडमिट असलेल्या पेशंटचा, आणि त्या अनुषंगाने मग तो कोटा रिलीज होणार आहे आपल्याला. त्यानंतर दुसरा जी गोष्ट आहे लसीकरणाची, तर लसीकरणाच्या संदर्भात प्रत्येक PSC-wise आणि RH-wise जिल्ह्याचा प्रमाणानुसार आपल्याला कोटा अलॉट केला जातो, तो जिल्ह्याच्या योग्य प्रमाणानुसार सर्व तालुक्यांना अलॉट झालेला आहे आतापर्यंत. पॉप्युलेशन वर नाही येते, आलेला स्टॉक हा सर्व PSC आणि सर्व RH सारख्या प्रमाणात वाटून दिलेला आहे, सारख्या प्रमाणात हो जिल्ह्यामध्ये नाही रुग्णसंख्येवर नाही हा 45-44 ह्यांच्यासाठी नागरिकांसाठी आहे, तो सर्वांसाठी आणि तो सम प्रमाणात वाटप झालेला आहे. अँटीजेन किट्स आता अकोले तालुक्यामध्ये सफिशियंट प्रमाणात उपलब्ध आहेत. आजही आपल्याला साधारणपणे 10,000 नवीन अँटीजेन किट्स मिळणार आहेत. RT-PCR टेस्टचा जो डिले टाईम होता पूर्वी, एक आठवड्यापूर्वी जिल्हाधिकारी महोदयांनी इथं अकोले इथे आढावा बैठक घेतल्याच्या नंतर त्यांनी संबंधित CSR सूचना दिल्या होत्या, त्यानंतर आता हा जो RT-PCR आपल्याला टेस्टचा जो कालावधी आहे तो अक्षरशः 12 तासावर आलाय. म्हणजे आता जर टेस्ट जर दिली आपण सॅम्पल दिलं तर 12-14 तासाने आपल्याला त्याचा रिपोर्ट भेटतो, म्हणजे हा डिले टाईम खूप कमी झाला आहे. त्याच्यामुळे आपल्याला पेशंटवर लवकर उपचार करणे शक्य होतं आणि लवकर जर जितक्या लवकर आपण सर्व डॉक्टर आहोत तर आपल्याला माहिती आहे की अर्ली जर त्याचा उपचार जर सुरू झाला तर पेशंट बॅड होत नाही किंवा त्याला रेमडेसिवीरची वगैरे गरज होत नाही, साध्या अँटीबायोटिकनी ते पेशंट नीट होऊ शकतो. त्यानंतर लसी ज्या प्रमाणात उपलब्ध होतील त्यानुसार आपण नियोजन केलेलं आहे. अकोले तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे लसीकरणाची मोहीम आपण हाती घेतलेली आहे आणि लसीकरण चांगलं झालेलं आहे. मध्ये 2 दिवस आपल्याकडे शॉर्टेज आहे, उद्यापासून परत आपण लसीकरण सुरू करणार आहोत, उद्या स्टॉक येणार आहे, त्यानुसार आपलं लसीकरण सुद्धा पूर्ण होणार आहे. लसीकरणासाठी सर तुम्ही माझ्याकडे सेंटर आहे RH आहे, त्याची शाश्वतीच नसतं असं काही ते मॉनिटरिंग करा की लोकांना सांगणं शक्य होईल, अदरवाईज काय लोकांचे एवढे गैरसमज होते. नाही आपल्याकडे सर्व नाही एक सेंट्रलाइज सिस्टीम करा की जेणेकरून मेसेज जाईल ज्या दिवशी अवेलेबल होईल लोक नाव नोंदवतील, कुठं काय तिकडेच अवेलेबल नसते ते मेसेज करत नाही,
आणि त्याचं अपडेशनच देत नाही आणि त्याच्यामुळे होतं की मी तरी डॉक्टर त्यांना पण प्रॉब्लेम येतो मलाही प्रॉब्लेम येतो. मी असं या स्टेजला आहे की उद्यापासून कदाचित मी सेंटर बंद करणार आहे. लोकांचे रोज विनाकारण विषय तो नाही का मोठ्या प्रमाणावर आता लसीकरण हा सर्व महाराष्ट्रामध्ये सुरू झालं आहे. आपण सर्वजण न्यूज मध्ये पाहत आहेत की आपण खूप चांगल्या पोझिशनला आहोत लसीकरणाच्या बाबतीमध्ये सुद्धा. आणि नगर जिल्ह्यामध्ये अकोले तालुका हा पर्सेंटेज वाईज खूप हायमध्ये आहे, हाय पर्सेंटेजमध्ये आहे. म्हणजे अकोलेकरांनी लसीकरण खूप चांगल्या प्रकारे करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या सर्व PSC सर्व RS त्याबरोबर बोय डॉक्टरांची जी प्रायव्हेट जी एक फॅसिलिटी आहे तिथून केलं जात आहे. परंतु सप्लायमध्ये थोडासा इश्यू आहे, त्यामुळे ह्या गोष्टी आहेत. परंतु पुढच्या काही एक आठवड्यामध्ये लसीकरणाचा जो सप्लाय आहे तो रेग्युलर होऊन जाईल. त्यानंतर आपला रेमडेसिवीरचा जो सप्लायचा विषय आहे तर तो आता एक त्या 2-3 दिवसामध्ये सफिशियंट स्टॉक आपल्याला उपलब्ध होईल. ऑक्सिजनचा विषय खूप महत्त्वाचा, ऑक्सिजनचा सुद्धा विषय आहे, महत्त्वाचा आहे. ऑक्सिजन जे छोटा सिलेंडर 250 रुपये मिळायचे ते 700 रुपये मिळत आहे. आज मी तिला जे 400 रुपये मिळत 1200 रुपये देऊनही मिळत नाही. हा काळाबाजार थांबला पाहिजे. याचं हा जो विषय आहे हा काळाबाजाराचा नाहीये, लक्षात घ्या. रेट पॅक याचं डिकोडिंग झालं पाहिजे, त्याचं प्राइस झालं पाहिजे. अदरवाइज काहीच उपयोग नाही. डॉक्टर आजित नवलेंना भेटलो होते साहेबांना फोन झाला चार तालुक्यांचा सप्लाय हा जाजूंकडे आहे. जाजू हे रिस्पॉन्ड करत नाही म्हणून आम्ही कळवलेलं आहे जिल्हा प्रशासनाला. त्यांच्यावर जाजूंवर गुन्हा दाखल करा. अशा अडचणीच्या काळात जर ते डॉक्टर लोकांचे जर फोन उचलत नसेल त्यांच्यावर तातडीने गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याच्यावर कारवाईचा प्रस्ताव आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पाठवू. बाबतीत पूर्ण जबाबदार जाजू आहे. माझी एक विनंती आहे, 2 मिनिट. गॅस डिस्ट्रीब्युशन जसं गॅस आपला घरगुती गॅस जसं तिथे 2 इंजिन इकडे आपण दिलेली पास दिली तसं जाजूकरचं इथं कोणा तरी द्या जेणेकरून इमिजिएट अवेलेबल आहे. इथे चांगलं मॅनेज करता नाही. आम्ही सध्याला राजनिंगकडूनच घेतो. अकोल्यामध्ये जो ऑक्सिजन पुरवठा होतोय तो सध्या एक तर सिन्नर वरून होतोय नाही तर आळफाटावर होतोय. तुम्हाला पण मी खूप वेळा विनंती केली होती की जाजू हा कोणाच्या प्रायव्हेट फोनच उचलत नाही, कोणाला सुद्धा रिस्पॉन्स देत नाही. आमचं काय म्हणा आणि त्याचा पुरवठा तुम्ही जसं म्हटलं तर 4 तालुक्यात आहे तसं नगर जिल्हा सोडून सुद्धा तो पुरवठा करतोय. आम्हाला देत नाही, आमचा फोन उचलत नाही, तुम्हाला तुमचं तुम्हाला हे करत नाही. आम्ही तुम्हाला म्हटलं त्याच्यावर कारवाईचा प्रस्ताव आम्ही पाठवतो. एक मिनिट सर, दुसरा मुद्दा क्लिअर करतो. आमची जी मगाची एक चर्चा होती का संगमनेरला डिस्ट्रीब्युशन येत असताना अकोल्यावर जसा अन्याय होतो आणि प्रांत अधिकाऱ्यांच्या अंतर्गत जर राहता नसेल आपल्या तर संगमनेरच्या परवाच्या डिस्ट्रीब्युशन मध्ये राहताच्या मेडिकलला कसं काय गेलो नाही. सर सर मी तुम्हाला तुमच्या डिस्ट्रीब्युशनचा लिस्ट बरोबर आहे, बरोबर आहे. ती जी डिस्ट्रीब्युशन आहे ती सब डिव्हिजन साठी होत नाही. ती सब डिव्हिजन साठी नव्हती, ती नंबर ऑफ पेशंटच्या अनुषंगाने ती सब डिस्ट्रीब्युशन. सर नंबर ऑफ पेशंटचा जर विषय असेल तर आम्ही 11 तारखेपासून दररोज डेली प्रशासनाला माहिती देतोय की आमच्याकडे किती ICU बेड आहेत, किती ऑक्सिजन वर आणि किती. एकाच दिवस आला नाही आम्हाला. डॉक्टर साहेब बघा, 15 तारखेची बातमी आहे. आपले सगळे पत्रकार आलेले मित्र ते बिचारे अपडेट देतात. 15 तारखेला डिस्ट्रीब्युशन झालं. 15 तारखेला अकोल्यात पेशंटची संख्या 140, संगमनेरला 167, म्हणजे निम्मी आपण अकोल्यातली धरू. संगमनेरच्या तुलनेत तुमचे आकडे आहेत, मी काय माझ्या खिशात दिलेले नाही. म्हणजे जर तिथे 400 आले तर त्याच्या निम्म्या तरी आम्हाला आले पाहिजे. मग तुम्ही जे म्हणतायत की नंबर ऑफ पेशंटच्या क्रायटेरिया पकडून आपण केलं तर ते काय मान्य करण्याची परिस्थिती नाही. बोलू द्या. दुसरा यांचा युक्तिवाद काय आहे की मग आम्ही कोविड सेंटरच्या नुसार केलं, म्हणजे अकोल्यात किती कोविड सेंटर्स आहेत, संगमनेरला किती कोविड सेंटर, याच्यानुसार केलं. परंतु DI साहेबांबरोबर आपण ज्यावेळी बोललो आणि माननीय तहसीलदार साहेबांचे आभार आहे की ते पण प्रयत्न करत होते, कंटिन्यू करतात. केल्याला केलं म्हटलं पाहिजे, चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे. आमदार साहेब यांनाच काय उत्तर मिळाली ते बघा. ज्यावेळी DI कडे हे सगळं डिस्ट्रीब्युशन होतं, दोन्ही मित्र आहेत आपले DI, त्यावेळेस ते काय म्हणाले,
आम्ही नंबर ऑफ पेशंट नुसार करतोय, नंबर ऑफ कोविड सेंटर ही इरिलेव्हंट गोष्ट आहे. आणि त्यामुळे तुम्ही आपले वगैरे चर्चा झाली, आमदार साहेब आपली पण चर्चा झाली, ते म्हटले नंबर ऑफ पेशंट त्या तालुक्यात किती आयडेंटिफाय झाले त्यानुसार रेमडेसिवीर वाटलं जाईल. मग हा क्रायटेरिया डीआयचा आहे ना, मग डीआय कडून डिस्ट्रीब्युशन हे ज्यावेळी महसूलकडे गेलं त्यावेळी लगेच क्रायटेरिया बदलला. आणि तुमचा सोयीचा जो क्रायटेरिया आहे की नंबर ऑफ पेशंट केलं तर आपल्याला जास्त द्यावं लागेल, मग नंबर ऑफ कोविड सेंटर्स किंवा नंबर ऑफ हॉस्पिटल नुसार करा आणि संगमनेरचे जे काही हॉस्पिटल्स आहेत त्यांना ते पुरवठा करा. हे अन्यायकारक आहे. या चालबाज्या ओळखल्या इतके अकोल्यातले लोक हुशार आहेत आणि म्हणून आता हे नाटक संगमनेर वाल्यांनी थांबवले पाहिजे, थांबवले पाहिजे. नाही आता याच्याने एक प्रश्न निर्माण होतो, जरा एक मिनिट हो, माझं काय म्हणणं आता यांनी सांगितलं की काल क्रायटेरिया एक होता आणि सोयीनुसार पुन्हा दुसरा बदलवला, तर असे बदलवण्याचे अधिकार तुमच्या प्रशासनामध्ये कोणाला दिलेत आणि दिलेत आहेत दिलेत हे खरं आहे का, आणि नसेल तर त्या बदलवणाऱ्या माणसाला जबाबदार धरायचं की नाही, आणि त्याच्यावर ह्या असल्या लोकांच्यावर अशा प्रकारचे क्रायटेरिया बदलवणाऱ्या लोकांच्यावर गुन्हेच दाखल केले पाहिजेत असं आमचं मत सांगतो. एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही पहिल्यांदा काही ठोस अशी उत्तर द्या की याने जे आता 482 टोटल कोटा आला आणि त्याच्यातले 10 फक्त अकोल्याला मिळाले. जरा थांबा, 10 फक्त मिळाले तर ही माहिती प्रशासकीय पातळीवर खरी आहे काय, असेल तर ती का केली गेली आणि ती करणाऱ्याला जबाबदार धराय शासन जबाबदार धरणार आहे की नाही या प्रश्नांची जरा पहिल्यांदा आमच्या समोर उत्तर द्या की 472 अगेन्स्ट अकोल्याला 10 दिली ही वस्तुस्थिती आहे का, प्रशासकीय पातळीवर तुम्ही काय चौकशी केली, आणि ती असेल तर ती करणारा कोण, म्हणजे प्रांताच्या या अधिकारात केलं, कलेक्टरच्या अधिकारात केलं की कोणी केलं, हे जनतेला आम्हाला समजायला पाहिजे. हे दोन तीन प्रश्न ह्याच्यामध्ये ना मी सांगतो आपलं, जो नंबर ऑफ रेमडेसिवीर ची सप्लाय जो आहे, ऐकाल का सगळे, ऐका रे ऐका ना, हा ज्या विषयासाठी आलो त्याच्यात थांबा, थोडं जरा काम बडबड करायचे असेल ते जरा बाहेर थोडे गेले तर हरकत नाही. आणि मांडायचं असलं तरी एक जण मग पुढे येऊन एक आपला आपसात चर्चा करू नका. रेमडेसिवीरचा सप्लाय जो आहे हा नंबर ऑफ ऍक्टिव्ह पेशंटच्या अनुषंगाने दिला जात नाही, त्याच्या प्रपोर्शनवर दिला जात नाही, तो नंबर ऑफ आयसीयू पेशंट्स जे पेशंट बॅड आहेत असे पेशंटच्या प्रमाणामध्ये ज्या तालुक्यात जितके जास्त असतील, ज्या हॉस्पिटलमध्ये जितके जास्त असतील त्या प्रमाणात त्याला वाटप होतंय त्याचं. असं पेशंट माऊली हॉस्पिटलमध्ये 27 पेशंट आयसीयू मध्ये होते, आपण मान्य करू की त्यांचे 50 होते, 74 होते, त्या अगेन्स्ट मध्ये त्यांना 10 दिले. मग माऊली हॉस्पिटलमध्ये 37 अगेन्स्ट मध्ये 27 आयसीयू मध्ये किंवा आरएच स्कोर 12-10 पेक्षा जास्त असणारे होते त्यांना 0 का दिले, किंवा साईला काही पेशंट जे काही होते त्यांना किती मिळाले. हे बघा साहेब, तुम्ही तुमच्याशी संघर्ष नाहीये, आमचं म्हणणं आहे माहिती का, आमचं म्हणणं आहे आमदार साहेब तुम्ही आमचे नेते आहात, सावंत साहेब तुम्ही आमचे नेते आहात, तुम्ही इथले प्रमुख आहात, तुम्ही प्राण साहेबांना फोन करा, त्यांना बोलवा, त्यांच्या आमच्या अखेरीत हे सगळं झालं की नाही. आमचं तुमच्या बरोबर भांडणच नाहीये तहसीलदार साहेब, प्राण साहेब संगमनेरला राहतात आणि माफ करा तिथले मंत्री आहेत तिथे, म्हणून जर तसं होणार असेल तर इथले आमदार आणि आमची सगळी जनता हे कोणत्याही मंत्र्याच्या पेक्षा जास्त ताकदीचे आहेत आणि ते आम्हाला सिद्ध करावं लागेल. मग बोलतो मी त्यांना, नाही नाही आमच्या बोलून घ्या, फोन करा, त्यांना उद्रेक बघा तुमच्यावर द्यायचं नाही आम्हाला आरोप नाही, ज्यांनी केलं त्यांना ते आक्रोश समजला पाहिजे. ड्रग झाला, ड्रग झालाय बोला तो न्यूज के लिए रेमडेसिवीर फक्त हॉस्पिटललाच भेटते, पेशंटने कुठून बाहेर आणायचे नाही, हॉस्पिटल ब्लेम करता आपल्यावरती, तुम्हाला येतं पण तुम्ही देत नाही. आंदोलन चालू आहे, आंदोलकांचं म्हणणं आहे की प्राण साहेबांना इथं बोलावं म्हणून डिस्ट्रीब्युशन होत नाही अकोल्याला म्हणून.
नाही ते म्हणतात मग ते तुम्ही कशी अलॉटमेंट केली त्या दिवशी तहसीलदार संगमनेर यांनी अलॉटमेंट केलेली आहे त्याच्यामध्ये आकल्याला दिलं आणि बाकीचे संगमनेरला दिले आकल्याला का नाही दिले असं त्या अनुषंगाने आंदोलन चालू होतं आंदोलन बंद करावा अन्याय करणं बंद करावा निर्णय घेणारा प्रशासन मुद्दा अकोले तालुक्यातील सर्व पक्ष एकजुट जिंदा प्रांत साहेब सामने हो बर बर साहेब साहेब म्हणजे निवेदन घ्या पुढची कारवाई आपण नाही नाही बैठक लावले बैठक लागले.